मित्रांनो, असा आपल्या कथेचे नाव मला नोकर कडून ठोकवले. हेल्लो मित्रांनो, माझे नाव निशा आहे. मित्रांनो, मी एक वेळा परत माझी एक गोष्ट घेऊन तुमच्या समोर आले आहे. आता मी पहिल्या वेळी माझी जवाजवी एक मर्द कडून करून घेणार आहे. आणि हा माझा एकदम पहिला झवीचा अनुभव आहे, जो मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मी मागचे काही वर्ष झाले झवाझावीचा गोष्टी ऐकून त्याची मजा घेऊ लागले होते, ज्यामुळे माझा जोश आधीपेक्षा खूप जास्त वाढला होता. आणि आता मला माझ्या पुच्छीची मध्ये नागोबा घ्यायचा होता. मग मी माझ्या अंगाची आग थंड करायला माझी मैत्रीण वंदनाला सांगितले होते की मला कोण्या मर्द करून ठोकून घ्यायचे आहे. आता मला अजिबात कंट्रोल होत नाही आहे. मला लवकर एक बोली पाहिजे आहे. मग तिने माझे बोलणे ऐकून काही विचार केला आणि मग मला म्हणली की मी त्याची व्यवस्था करून देते. आणि मग मी तिला विचारले की कोण आहे तो. तर तिने म्हणले की तो आमचा नोकर आहे आणि त्याचे नाव रवी आहे. त्याला मी अंकल म्हणून हाक मारत होते. तिचे बोलणे ऐकून मी एकदम चकित झाले होते. पण मग मी थंडपणे विचार करून म्हणले की ती मला एकदम बरोबर सांगत होती. मित्रांनो, तो एक 40 वर्ष वयाचा एकदम दणकट आणि उंच माणूस होता. ते रोज सकाळी उठून व्यायाम करत होते. ते अजून पण अविवाहित होते. मला त्याच्या बरोबर झवाझवीचा करायचा विचार खूप आवडला होता. आणि मग मी त्यांना माझ्याकडे आकर्षित करायला असे काही करू लागले होते की त्यांची नजर आता माझ्यावर टेकून राहत होती. ते आता माझ्या जवळ यायचे आणि मला स्पर्श करायचा काही चान्स पाहत होते. ते मला नेहमी घुरून पाहू लागले होते. मित्रांनो, मी रवी अंकलला अनेक वेळा व्यायाम करताना पाहिले होते. ते फक्त चड्डीमध्ये कसतरी करत होते. त्यांच्या चड्डीमधून मला त्यांचा बुल्ला पण काही दिसत होता. एक दिवस वंदना तिच्या घरच्या लोकांना ती माझ्या घरी थांबणार आहे असे सांगून ती माझ्या घरी आली होती. आणि मी तिला माझ्या मध्ये भरून घेतले होते आणि मी तिला प्यार करू लागले होते. काही वेळाने तिने एक एक करून माझे सर्व कपडे काढून टाकले होते आणि तिने मला काही मिनिट मध्ये एकदम नागडे करून टाकले होते. त्यानंतर मी पण तिला एकदम नागडे करून टाकले होते आणि आम्ही 69 पोज मध्ये आलो होतो आणि एकमेकाची पुच्छीची चाटू लागलो होतो. आणि मला पण हे माहिती होते की अंकल लपून आमचा हा खेळ पाहत आहेत. आता मी एकदम जोश मध्ये वंदनाची पुच्छीची चाटत होते. काही वेळ नंतर अंकल स्वतःला सांभाळू शकले नाहीत आणि ते माझ्या मागे आले होते आणि ते माझी गांड चाटू लागले होते. मग मी एकदम चकित झाले, कारण की ते आता एकदम जोराने माझी पुच्छीची आणि गांड चाटू लागले होते. मी आता आ आ आ करत होते आणि मी त्यांना अजून जोराने चोकायला म्हणत होते आणि माझे पाणी निघून गेले आणि त्याला वंदना पिऊन गेली होती. मित्रांनो, काही वेळ मध्ये वंदनाने पण पाणी काढून टाकले होते आणि मी तिचे पाणी पिऊन गेले होते. मग मी मागे पाहिले तर एकदम चकित झाले, कारण की अंकल एकदम नागडे झाले होते आणि त्यांचा बुल्ला एकदम कडक झाला होता. तो बहुतेक 5 इंच लांब होता आणि 2 इंच जाड होता. मी पटकन बुल्ला तोंड मध्ये घेऊन टाकला होता आणि एकदम जोराने चोकू लागले होते. हा माझा पहिला अनुभव होता. जेव्हा मी बुल्ला पहिला होता, मला तो चोखून खूप मजा येत होती. आता माझ्या बरोबर अंकलला पण मजा येत होती आणि ते पण आ आ करत होते आणि ते म्हणत होते की निशा, तू काय मस्त बुल्ला चोखतेस असे म्हणत होते. मी तर एकदम वेडा झालो आहे असे म्हणत होते. आता वंदना पण त्यांच्या गांडी च्या भोकाला चाटू लागली होती. आता आम्ही सर्व 69 पोज मध्ये आलो होतो. मी अंकलचा
बुल्ला चोकत होते आणि अंकल वंदना ची पुच्छीची चोकत होते आणि वंदना माझी पुच्छीची चोकत होती आणि आम्ही तिघे खूप मजा करत होतो. मी तर एकदम हवेमध्ये उडत होते. मग मी काही वेळाने वंदनाच्या तोंडमध्ये काढून टाकले होते. तेव्हा वंदना पण अंकलच्या तोंडमध्ये पाणी टाकून मोकळी झाली होती. आणि आत अंकल पण पाणी काढणार होते. आणि काही ठोके देऊन त्यांनी माझ्या तोंडमध्ये काढून टाकले होते. मग वंदना आणि अंकल मला चुंबन करू लागले होते आणि मला ते खूप मजा देत होते. मला पहिल्या वेळी बुल्ला आणि पुच्छीचे पाणी प्यायला मिळत होते. काही वेळ चोखून चोखून वंदनाने अंकलचा बुल्ला परत उभा करून टाकला होता आणि मग त्यांनी पटकन बुल्ला माझ्या पुच्छीची मध्ये टाकून दिला होता. आता मला खूप त्रास होत होता आणि मी एकदम ओरडले. मेले मी प्लीज. अंकल तुम्ही बाहेर काढून टाक मला खूप त्रास होतो आहे. मग ते थांबले होते आणि मी पाहिले की अंकलचा बुल्ला अजून माझ्या पुच्छीमध्ये कसे तरी 3 इंच गेला होता. मला तर खूप त्रास झाला होता. मग अंकलने बुल्ला बाहेर काढून टाकला होता आणि त्याला वंदना चाटू लागली होती. आता अंकलने परत एक झटका मारला होता आणि त्यांचा बुल्ला एकदम माझ्या पुच्छीमध्ये काही आत गेला होता. आता मला खूप त्रास झाला होता आणि मी ओरडू पण शकत नव्हते कारण की वंदनाने तिची पुच्छीची माझ्या तोंडवर ठेवून दिली होती. मग अंकलने अजून एक ठोका मारला होता आणि पूर्ण बुल्ला माझ्या आतमध्ये टाकून दिला होता आणि मला खूप त्रास झाला होता. मग काही वेळाने मला पण मजा येऊ लागली होती. त्यामुळे आता मी माझी गांड मागे पुढे करू लागली होती आणि अजून जोराने ठोका. अंकल आज या मारून पुच्छीची फाडून द्या. मला एकदम जोराने ठोकून माझी आग शांत करा. मग मला असे बोलताना पाहून अंकल एकदम जोशमध्ये आले होते. आणि मला धक्का देऊन म्हणले की हो साले घे माझा बुल्ला आज. तुझी पुच्छीची मी पूर्ण फाडून टाकणार आहे. आणि मी तुला माझे पाणी पण पाजणार आहे. मग काही वेळाने मी गेले कामातून असे म्हणत मी माझे पाणी काढून टाकले होते. आणि तेव्हा पण अजून अंकलचे काम झाले नव्हते. मग त्यांनी पाणी काढले होते.